SV कपाळे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाअंतर्गत जिल्हा गुण नियंत्रण निरीक्षक या पदावर इथं आहे। आणि आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं सरासरीचे क्षेत्र आहे 3,09,375 आहे। त्यापैकी 1,91,962 म्हणजे जवळपास 60% क्षेत्रावर आज रोजीपर्यंत पेरणी झालेली आहे। आणि या अगोदरसुद्धा कृषी विभागाने वारंवार मीडियाच्या मार्फत असेल किंवा आपण गावामध्ये जे व्हॉट्सअपचे ग्रुप केले त्यामार्फत आपण सांगितलेलं आहे की 75 mm पाऊस झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी पेरणी करू नये असे आपण आवाहन वारंवार कृषी विभागामार्फत करण्यात आलेलं आहे। तरी पण आज रोजी 62% सोयाबीनची पेरणी झालेली आहे आणि काही तालुक्यातून आपल्याला सोयाबीनचं उगवण झाले नसल्याच्या तक्रारी तालुका स्तरावर प्राप्त होत आहेत। तर आज रोजी आपण 16 तालुक्याच्या मिळून 837 तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत। आणि त्या ज्या काही तक्रारी आहेत त्याच्यामध्ये मेजर ईगल ही कंपनी आहे, नंतर ग्रीन गोल्ड आहे आणि बाकी काही महाबीजच्या पण त्यामध्ये तक्रारी आहेत। तर त्या अनुषंगाने आपण उपविभागीय कृषी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तालुकास्तरीय तक्रार निवारण समिती आहे। त्या समितीमध्ये उपविभागीय कृषी अधिकारी हे अध्यक्ष असतात आणि कृषी अधिकारी पंचायत समिती हे सचिव असतात। जे काही आपल्या तालुक्याकडे जे तक्रारी येत आहेत त्याची नोंद करून आपण त्याचा रेग्युलरमध्ये निपटारा करण्याचं खाली सूचना दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे सविस्तर जे पाहणी आहे ती आपली सुरुवात झालेली आहे। तालुकास्तरीय तक्रार निवारण समितीच्या मार्फत सदर शेतकऱ्याच्या तक्रारीच्या अनुषंगाने जाऊन तिथे पाहणी करणार। त्यासोबत आपले एक शास्त्रज्ञ असतील, शास्त्रज्ञांनी जे काही त्याच्यामध्ये पाहणीमध्ये आढळून येतील ते स्पष्ट त्या रिपोर्टमध्ये देतील आणि ते अहवाल आपण पुढील कारवाईसाठी जे आमचे लातूरचे विभागीय कृषी संचालनाचे कार्यालय आहे तिथे आपण पाठवू आणि त्याच्या ज्या कंपनीचे मोठ्या प्रमाणात तक्रारी असतील त्याच्या पुढील कारवाईसाठी सुद्धा आपण कायद्यानुसार प्रस्ताव पाठवू। त्याच्यामध्ये पाहणी केल्यानंतरच आपल्याला कळू शकेल। जे समिती आहे समितीमध्ये शास्त्रज्ञ असतात आणि ते त्या जागेवर पाहणी केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला रिपोर्ट देतील। जर दोष असेल तर ते स्पष्ट त्याच्यामध्ये लिहिलं जाईल की बियाण्यामध्ये दोष आहे आणि त्याप्रमाणे आपण मग ते वर पाठवू तसं आवाहन। तसं आपल्याला आपलं जर तालुक्याने पर्जन्यमान बघितलं, आपल्याकडे पर्जन्यमान पण आहे तालुक्याने। काही मंडळामध्ये कमी पाऊस आहे, त्याच्यामध्ये 2-3 कारणं असू शकतात। काही ठिकाणी आहे की पाऊस बी कमी आहे किंवा काही ठिकाणी पेरल्यानंतर मोठा पाऊस पडल्यानंतर ते दबू बी शकते आणि काही ठिकाणी बियाण्यामध्ये सुद्धा दोष असू शकते। त्यामुळे जे कमिटीने फायनल केले त्याप्रमाणे आपण तो निष्कर्ष ग्राह्य धरू।